Damulha mato antu kolonta sakeru Damulha mato antu kolonta sakeru Gasaima Makanakadu आज आमची फर्स्ट क्रूज फॉरेन क्रूजशीप येयल्ली आसा. तेजेर 1181 पॅसेंजर्स आसात आणि तेजेर 406 क्रू मेंबर्स आसात. ही मस्कटच्यान येयल्या आणि ही फर्स्ट फॉरेन शीप आयल्या आयज ह्या सिजनाची. हाच्या पयलीं आमची कर्निकाय सुद्दां चालू जाल्यात सप्टेंबराच्यान. आज ही क्रूज शिप आयला आणि आजच्यान आमचो क्रूज सीझन सुरू जाला आणि शिप मस्कट टू गोवा आयला ही शिप आणि 1200 पॅसेंजर्स आसा, 400 क्रू